पत्रकारिता क्षेत्रातील प्रवीण मांजरेकर नाट्य क्षेत्रात देखील निपुण होते। त्यांच्या अनेक भूमिका अजरामर झाल्यात। त्यांची शब्दफेक, अभिनय आणि रसिकांच्या मनाची जाण असलेला हा कलावंत नियतीनं डाव साधत या हरहुन्नरी व्यक्तिमत्वाला हिरावून नेलं। त्यांच्या काही अजरामर नाट्यकृती पाहताना सर्वांचेच डोळे पाणावतात। त्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला मला हवाय सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं। ओयाला आणि व्यथेने लक्करलेला फेडा उभा आहे दैवतानो, आक्रोश करीत तुमच्या दाराशी दावण मागतोय सहनशीलतेचं, फक्त सहनशील। जर तुम्ही झोपलं असेल गारट्यांच्या काळजात विकतेचे चहर, तर निदान करू नका कुचेष्टा माझी त्यांच्या समोर, मला लाचार करू। असाच सूड घेईन, असाच सूड घेईन की त्या पृथ्वीचाही ठरका उडेल, पण रडणार नाही मी। डोळ्यात आसू जमा लागली तर डोळ्यांच्या खाचा करून घेईन, पण रडणार नाही। होतील माझ्या छातीच्या सहस्रवधी चिंधड्या, अश्रूंचा एक थेंब उघडण्यापूर्वी, अश्रूंचा एक थेंब उघडण्यापूर्वी। तुझ्या बापाच्या घरी रोज सदावर्त चालावी, तिथे तुला मी अन्नाला महाग करावी। गीतेसारख्या मुलीने तुझ्यावर दया करावी आणि तुला सहस्र भोजनाचा मार्ग दाखवावा। अगं लहानपणी बावला बावलीच्या लग्नात अंतरपाठ धरण्यासाठी तू पैठणीचा धांडोटा खेळले असतील, तिथे तुला या फाटक्या कपड्यामुळे घराबाहेर पडणं मुश्किल व्हावं। अगं लहानपणी तुझ्या बापाच्या घरी मोती जात्या भरले असते तरी त्याचं कुणाला काही वाटलं नसतं। तोच या सुधाकर दारूबाट सुधाकरामुळे तुला आसवांचे मोती भरून मोडाचं दळण करावं लागलं। पंचपतिव्रताची तुझी पूजा करावी अशी तुझी योग्यता, त्यात तुझ्या या शरीराला तळीरामासारख्या नळपशुने स्पर्श करावा। सरकार, आपण चोर ठरलो आहोत। वेडा वाकडा खयास करून घेऊ नका तुम्ही, डोकं शांत ठेवा। माझ्या लाडक्या कोकरा, खोटं सांग, पण सांग मी चोरी केली नाही म्हणून सांग माझ्या लाडक्या कोकरा। मला खोटं बोलायची सवय नाही अप्पा। मी चोरी केली? मी अप्पा, मी बेलवलकर नाही, कारलेकर आहे। अहो त्यांचे पैसे होते ते अशा कपाटातून काढून घेण्याचा तुम्हाला काही अधिकार नव्हता। हो पैसे हवे होते तर माझ्याकडे मागायचे होते ना। चोरी करून तुम्ही तुमचंही माझंही तोंड काळं केलं। खबरदार चांडाळी, मी चोरी केली। हो रागवायचं नाही, हो रागवायचं नाही, रागवायचं नाही। हो पृथ्वीवर गाफीलपणे फिरणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं आजूबाजूला वावरत असताना असं रागवायचं। माझ्या रागाला हात नाही, पाय नाही, रुळा पांगळा आहे तो, वडालाने अर्धवट चिरलेल्या डुकराच्या धडासारखा गटारात तडफडणारा। नाही सरकार, मी रागावणारे नाही आणि रडणारे नाही। डोळ्यात आसव जमा व्हायला लागली तर डोळ्यात खाचा करून घेईल संभाजी महाराजांसारख्या, पण या आळई समोर मी रडणार नाही। मी चोरी केली, तुम्ही चोरले, तुम्ही चोरले, तुम्ही चोरले।
मी मी चोर आहे. मी नटसम्राट गणपतराव बेलवडकर चोर आहे, ज्याने आपली मालमत्ता गुलाल मुख्याप्रमाणे उधळली. तो गणपतराव बेलवडकर आज चोर ठरला आपल्या मुलीच्या घरात. परमेश्वरा, मी सारं काही सहन केलं असतं रे. दिवाळखान्याचं दार बंद झालं. नारायणाच्या पोटात सुबेर सिंगाची तलवार शिरल्याबरोबर माझ्या समोर माझे सारे पूर्वज उभे राहिले. ती मेली असती पाहिजे. दृष्टीआड मारेकऱ्याची गादी सृष्टी गेली. ते दार बंद झालं. माझं मन कठोर झालं. माझ्या डोळ्यातील शेवटचा बिंदूही आटून गेला. ती मेली असली पाहिजे. मग आजोबा आजोबा हे शब्द माझ्या कानावर फुटून येतात. या बाजूने तेच शब्द, त्या बाजूने तेच शब्द, मागूनही तेच शब्द, पुढूनही तेच शब्द. का वरच्या सर्व देवता नारायण स्वरूपी होऊन मला काका काका म्हणून हाक मारताय. कुणीतरी नटसम्राट गणपतराव बेलवडकर मरून गेला म्हणून सांगा. सर्वत्र दवंडी पिठा, ढोल पिठा, ताशा पिठा. संपूर्ण पुणे शहर, वाडा शहर, संपूर्ण महाराष्ट्र शहरभर त्याच्या अंत्ययात्रेचा एवढा जय जयकार करा की त्या मेलेल्या माणसाच्या कांटाला बसून आजोबा हे शब्द ऐकण्याची माझ्यात शक्ती राहू नये. माझ्या जनात सहन होत. हो हो, कुणीतरी मला तिच्याकडे घेऊन जा. हो, कुणीतरी मला तिच्याकडे घेऊन जा. मला सहन होत नाही. मोने, शेवटी धीर दाखवलाच तू. माझ्या बाजूने लढण्याचा धीर दाखवलाच तू. सारे महापुरुष माझ्या देहाच्या शामियाला येऊन राहिलाय आणि महापुरुषाची छाती तुझे मारेकऱ्यांच्या कटारीला कायमच वार. ते पहा साऱ्या मारेकऱ्यांनी मला घेरलाय. ते पहा, मारेकऱ्यांनी कटारी बसल्या. मारेकरी माझ्या दिशेने येत आहे. मारेकरी म्हणतात मारा मारा, चालवा चालवा, कटारी चालवा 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 चालवा. राजा राजा अस्त